महाराष्ट्रात झालेल्या महासत्तांतराच्या संदर्भातली सुनावणी ही विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सुरू आहे. दोन्हीकडच्या आमदारांची सुनावणी तिथे सुरू आहे आणि या सुनावणीमधून जे काही समोर येतंय त्यामुळे एक गोष्ट तर आता स्पष्ट झाली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीतली एक सगळ्यात मोठी चूक 29 जून 2022 रोजी केली आणि त्यानंतर 22 नोव्हेंबर 2023 त्यांच्या एका शिलेदाराने आणखी एक मोठी चूक केली. या दोन्ही चुकांमुळे आता दोन्हीकडच्या म्हणजे ठाकरेंच्या आणि शिंदेंच्या वाट्याला काय येणार आहे हाच आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि एक गोष्ट आपल्या लक्षात येऊ शकते किंवा आपण ज्या ज्या नेत्यांबरोबर बोललोय त्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे ठाकरे असो किंवा शिंदे यांना आता लढण्यापेक्षा मांडवलीवरच भर द्यावा लागणार आहे आणि तोच दोघांच्याही राजकीय प्रकृतीसाठी गरजेचा आहे. काय आहे हे सगळं प्रकरण हे मी आपल्याला या व्हिडिओतून समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मित्र, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की 2022 मध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आणि देशातलं सगळ्यात लक्षवेधी महासत्तांतर घडलं आणि या महासत्तांतराच्या सगळ्या या प्रक्रियेमध्ये म्हणजे जून 2022 मध्ये ज्या वेळेला शिवसेनेमध्ये दोन उभे तट पडले, एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन सरळ सुरत, गुवाहाटी, गोवा आणि त्यानंतर पुन्हा मुंबई असे आले आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक सगळ्यात मोठी राजकीय चूक केली आणि ती राजकीय चूक काय होती तर 29 जून रोजी उद्धव ठाकरे यांनी फेसबुक या माध्यमातून आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. याचं कारण असं आहे की जे मुख्यमंत्री पद अनेक राजकारण्यांना किंवा अनेक नेत्यांना महात प्रयासानं मिळतं, जे मुख्यमंत्री पद मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये अनेक राजकारणी अगदी शेवटचा श्वास आपला त्या मुख्यमंत्री पदाची आस लावून घेतात, ते मुख्यमंत्री पद एका फेसबुक सारख्या समाज माध्यमांवरून उद्धव ठाकरे यांनी विरोधकांना देऊन टाकलं. ही त्यांची चूक सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी अधोरेखित केली होती, सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी मांडली होती, त्या नेत्याचं नाव होतं पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाणांनी खासगी वाहिन्यांसमोर येऊन आपली ही खंत, आपली ही जी काही नाराजी आहे ती बोलून दाखवली होती. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की हे सगळं फ्लोअरवर होण्याची गरज होती, उद्धव ठाकरेंनी फेसबुकवरून राजीनामा द्यायला नको होता. त्यानंतर अनेक नेते मंडळींशी मी खाजगीत बोललो, मी त्यांच्या व्यक्तिगत पातळीवर जाऊन त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्या शिवसेनेतल्या दोन्हीकडच्या लोकांचं असं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंनी हे ब्लंडर करायला नको होतं. आता उद्धव ठाकरेंनी जी केलेली चूक आहे त्याची खूप मोठी किंमत त्यानंतर आता शिवसेनेला आणखी पुढची काही वर्ष सोसावी लागेल, भोगावी लागेल. याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरेंनंतर पुन्हा या गटाकडून किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मुख्यमंत्री पदी पोहोचण्याचा आवाका असलेला नेता सध्या तरी नजरेच्या टप्प्यात दिसत नाहीये. मुख्यमंत्री बनणं उद्धव ठाकरेंना शक्य एवढ्यासाठी झालं की ते पक्षाचे सर्वोच्च नेते होते, ते पक्षाचे प्रमुख होते. खरा मान एकनाथ शिंदेंचा होता पण तो काही ना काही कारणामुळे हिरावला गेला, हे वास्तव आता आपल्या सगळ्यांनी आपण पाहिलेलं आहे. आता अशी चूक सुनील प्रभू यांनी केली आहे. सुनील प्रभू यांनी साक्ष देताना त्यांच्या अंगचा जो काही प्रामाणिकपणा आहे किंवा जे काही खरेपणा आहे तो सांगण्याचा प्रयत्न केला, पण राजकारणात सगळंच खरं हे कधी मांडायचं नसतं आणि सगळंच खोटं कधी चव्हाट्यावर आणायचं नसतं, अशी राजकारणाची एक सूत्री किंवा एक सूत्रावली आहे. तिचा विसर हा काहीसा प्रभूंना पडला आणि त्याचा फटका आता शिवसेनेला नजीकच्या काळात बसेल. आणि त्यामुळे काय झालं, प्रभू काय म्हणाले की मी जो काही व्हीप आहे तो बजावला होता आणि तो व्हीप प्रभाकर काळे यांच्या फोनवर व्हॉट्सअपद्वारा पाठवला होता आणि या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे ती प्रभाकर काळे पुढे करणार होते. आता प्रभाकर काळे कोण आहेत हे आपण समजून घेऊया. प्रभाकर काळे हे एकनाथ शिंदेंची सावली आहेत असं जरी तुम्ही म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. मग अगदी अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडे भेटायला जाण्यापासून ते तिरुपतीच्या ब्रह्मपूजेपर्यंत
एकनाथ शिंदेंबरोबर जर आपल्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त कोण असतं त्या व्यक्तीचं नाव आहे प्रभाकर काळे. आता प्रभाकर काळे यांच्याकडे मुख्यमंत्र्यांचा फोन असतो बऱ्याचदा. मुख्यमंत्र्यांचे जे दोन फोन आहेत त्यातला एक फोन मुख्यमंत्र्यांच्या स्वतःकडे असतो, तो फोन कधीही रिंगरवर नसतो, त्याची कधीच रिंग वाजत नाही. आणि त्यामुळे त्या फोनमध्ये तुम्ही जर फोन केला आणि त्यांनी समोर पाहिला तर ते फोन घेतात, अन्यथा तो फोन जो त्यांचा अधिकृत फोन आहे तो फोन प्रभाकर काळेंकडे असतो. आणि प्रभाकर काळे हा एक प्रामाणिक कार्यकर्ता एकनाथ शिंदेचा, त्यांचा सहकारी आहे. पण त्याच्याबद्दलची सगळ्यात मोठी तक्रार जर काय असेल तर प्रभाकर काळे हा फोनला प्रतिसाद देत नाही अशी सगळ्यांची तक्रार आहे. त्यामध्ये नगरसेवक आहेत, त्यामध्ये अधिकारी आहेत, त्यामध्ये IAS अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये इतकंच काय, पण स्वतः प्रभाकर काळे यांची पत्नी जरी त्यांच्या फोनवर फोन करत असेल तिचा फोनही प्रभाकर काळे घेतील याची खात्री नाही. मग अशा व्यक्तीच्या फोनवर सुनील प्रभू यांनी व्हीप पाठवला आणि तो व्हीप कशाबद्दलचा होता तर पक्षाच्या मीटिंग बद्दलचा तो व्हीप होता असं सांगण्यात आलं. आता पक्षाच्या मीटिंग बद्दलचा व्हीप हा काही बंधनकारक नाहीये. विधानसभेच्या कामकाजाच्या संदर्भातलं जे काही आहे ते मार्गस्थ करणं हे व्हीपची जबाबदारी आहे असं या संदर्भातले जे काही अभ्यासक आहेत ते सांगतायत. आणि त्यामुळे हा जो व्हीप होता हा कशाबद्दलचा होता, त्यामध्ये तुम्ही काय म्हटलं होतं, या सगळ्या गोष्टी आता चर्चेला येणार. बरं, तो व्हीप अशा माणसाकडे पाठवलेला आहे की जो माणूस परत कधी फिरून फोन करेल की नाही याची खात्री नाहीये. म्हणजे प्रभाकर काळे किंवा आता शिवसेनेचे काही खासदार आहेत की जे दिल्लीमध्ये असतात, जे ते दिल्लीमध्ये 2014 ला खासदार झाल्यापासून त्यांनी स्वतःच्या अधिकृत घरामध्ये राहणं पसंत केलेले नाही. ते पंचतारांकित हॉटेलांमधल्या खोल्यांमध्ये राहतात आणि आपलं जे आपल्याला मिळालेलं घर आहे शासकीय घर ते त्यांनी कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना देऊन टाकलेलं आहे. आता अशा लोकांशी ज्यावेळेला उद्धव ठाकरेंना संपर्क साधायचा असायचा त्यावेळेला त्याच्याच बरोबर वावरणाऱ्या काही खासदारांना उद्धव ठाकरेंकडून फोन केला जायचा आणि मग ते जाऊन त्या खासदाराला सांगायचे की तुला पक्षप्रमुखांनी फोन करायला सांगितलंय, तू त्यांच्याशी संपर्क साध. म्हणजे इतकं शिवसेनेमध्ये एखाद्या गोष्टीबद्दल सगळं माहीत असताना एकनाथ शिंदे यांच्यासारख्या नेत्याने गैरसमजातून, समजातून किंवा कोणत्याही गोष्टीतून जे बंड केलं होतं त्या संदर्भातल्या बैठकीचा हा व्हीप होता का, विधानसभेच्या कामकाजाच्या संदर्भातला हा व्हीप होता का? तर असं असणारा व्हीप सुनील प्रभू यांनी प्रभाकर काळे यांच्यासारख्या फोनला प्रतिसाद न देणाऱ्या सहकाऱ्याकडे, कार्यकर्त्याकडे किंवा PA कडे का दिला हा देखील एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे हा जर व्हीप त्यांना पोहोचला असेल प्रभाकर काळेच्या माध्यमातून तर त्या व्हीपमध्ये काय म्हटलं होतं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि ही जी सगळी गल्लत झालेली आहे या गल्लतीमुळे सुनील प्रभू हे अडचणीत आलेले. आता सुनील प्रभू अडचणीत येत असताना त्यांचे दुसरे सहकारी आहेत अनिल देसाई, जे निवडणुकीच्या प्रक्रियेमधलं सगळं काम शिवसेनेचं बघत असतात. पक्षाचे AB फॉर्म हे प्रामुख्यानं अनेकदा त्यांच्याकडे असतात, या फॉर्मवर त्यांची सही असते आणि त्यामुळे पक्षात अनिल देसाईंना खूपच महत्व आहे. अनिल देसाई आपल्या सगळ्यांना, आपण त्यांना पाहिलं असेल दिल्लीच्या वर्तुळामध्ये, शिवसेना भवनाच्या वर्तुळामध्ये उद्धव ठाकरेंच्या कोर टीमचे ते मेंबर होते किंवा आहेत. त्या अनिल देसाईंनी असं म्हटलं की महेश जेठमलानी हे आपलं बुद्धिचातुर्य किंवा आपली न्यायालयीन बुद्धी जी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत सुनील प्रभूंना घेरत होते. आता हा किती हास्यास्पद मुद्दा आहे हे आपण समजून घेऊया. महेश जेठमलानी हे ज्यांना त्यांच्या व्यक्तिगत आणि जवळचे लोक त्यांना टोनी जेठमलानी म्हणतात, टोनी म्हणतात. त्यांचे वडील राम जेठमलानी यांची प्रॅक्टिस कशी होती हे आपल्यापैकी अनेकांनी वाचलं असेल, पाहिलं असेल, अनुभवलं असेल, त्याबद्दल मी काही सांगायची गरज नाही. तर ते आता आपल्यामध्ये नाही आहेत त्यामुळे त्यावर काही बोलण्यात मतलब नाही. तर त्यांचा हा चिरंजीव असलेला महेश जेठमलानी देशामधल्या महागड्या वकिलांपैकी एक आहे. आता त्याला जर समजा आपल्या खटल्यासाठी एकनाथ शिंदे यांनी हायर केलं असेल किंवा त्यांनी त्याची सेवा घेतली असेल तर महेश जेठमलानी जर आपलं बुद्धिचातुर्य दाखवलं नाही तर त्यांना कसले पैसे द्यायचे आणि कसली फी द्यायची असा प्रश्न शिंदेंसमोर येऊ शकतो. आणि मग जर असे वेगवेगळे बोचरे, टोचणारे, अडचणीत आणणारे प्रश्न आपल्या विरोधकांना विचारणार नसतील महेश जेठमलानी तर त्यांचं बुद्धिचातुर्य काय कामाचं? त्यामुळे अनिल देसाई यांच्यासारखा उच्च शिक्षित
सगळ्या निवडणूक प्रक्रिया माहित असलेला, संघटनेची उत्तम जाण असलेला नेता जेव्हा अशा पद्धतीचे विधान करतो किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी करतो त्यावेळेला मात्र हसावं की रडावं हेच कळत नाही अशी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. आता या पुढचा जो सगळा टप्पा आहे तो आपण समजून घेऊया. नागपूरला आता अधिवेशन 7 तारीख पासून सुरू होणार आहे, तिथेही या संदर्भातली सुनावणी केली जाणार आहे. कारण या सगळ्या सुट्ट्या वगैरे वगळून कामकाजासाठी 17 दिवसांचा वेळ किंवा 18 दिवसांचा वेळ मिळतोय असं विधानसभा अध्यक्षांचं म्हणणं आहे. या इतक्या कमी दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही. इथून ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार आणि दोन लोक या दोन गटांच्या भांडणामध्ये आपलं भलं करून घेणार आहेत. ते कोण आहेत? तर ते आहेत वकील आणि त्याचबरोबरीने या वकिलांच्या पर्यंतची जी सगळी यंत्रणा आहे किंवा जी न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा चुराडा होणार आहे. कारण हे जे सगळे वकील आहेत हे एका दिवसाला उभे राहण्यासाठी काही लाख रुपये आकारतात असं दिल्लीच्या वर्तुळामध्ये सांगितलं जातं. आणि मग इतकी महागडी फी देऊन किंवा इतक्या महागड्या गोष्टी देऊन यातून पदरात काय पडणार आहे? तर यातून पदरात काहीच पडणार नाहीये. याचं कारण असं आहे की हे सगळं बघता बघता ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत विधानसभेचा कालावधी देखील पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर इतक्या कमी कालावधीमध्ये जे समोर येणार आहे त्यातून काय साध्य होणार आहे? तर काहीच साध्य होणार नाही. त्यामुळे जी गोष्ट नारायण राणे शिवसेनेतून बाहेर गेल्यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये झाली होती, रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळेला दोन गटांमध्ये प्रचंड धुमश्चक्री झाली होती. तिथल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी श्रीकांत सरमळकर आणि एकनाथ शिंदे यांचे दोन गट भिडले होते. प्रचंड मोठी हाणामारी तिथे झाली होती आणि या हाणामारीनंतर पोलीस तक्रार झाली. उभयकडून पोलिसांकडे तक्रारी दाखल करण्यात आले, त्याचे खटले उभे झाले. मग एका दिवशी असं घडलं की एकनाथ शिंदे आणि श्रीकांत सरमळकर ज्यांना शिवसेना प्रमुख श्रीकांत सरमळकरांना दाढी म्हणायचे आणि एकनाथ शिंदेंना ठाण्यातले शिवसैनिक आणि शिवसेनेशी संबंधित जे लोक आहेत तेही दाढी म्हणतात, तर असं आनंदीगेनंही दाढी म्हटलं जायचं. तर शिवसेनेमध्ये दाढी हा एक प्रघात आहे किंवा ती जे शिवसेनेतले डॅशिंग लोक आहेत ते दाढी ठेवण्याचा प्रयत्न करतात. शेवटच्या आपल्या आयुष्याच्या काही टप्प्यामध्ये शिवसेना प्रमुखांनी ही दाढी ठेवलेली होती हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. तर एकनाथ शिंदे आणि श्रीकांत सरमळकर यांच्यामध्ये एके दिवशी समझोता झाला आणि या दोन्हीकडचे जे काही खटले ते मागे घेण्यात आले आणि त्यानंतर जे निवडून आले ते आपापलं काम करत होते. अशा पद्धतीची वेळ पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदेंवर येण्याचे संकेत दिसत आहेत. आता ही गोष्ट ठाकरेंना काही मंडळी करू देणार नाहीत, याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, ठाकरेंकडे जे मंडळी आहेत किंवा जे काही नेते आहेत त्यातले बरेचसे बाबू आहेत. ते ग्रासरूटवर जाऊन तळागाळात जाऊन काम करण्याकडे त्यांचा कधीच कल नसतो. उद्धव ठाकरेंचे कान भरणं, रश्मी ठाकरेंचे कान भरणं आणि त्यातून आपल्या पदरात काय पडेल, आपल्या मुलाबाळांच्या पदरात काय पडेल इतकंच बघणं ही काही लोकांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे अशी मंडळी उद्धव ठाकरे यांना समझोता करू देणार नाहीत. पण आता परवा स्मृतीस्थळावर झालेला राडा, त्यातून तक्रारी दाखल झाल्या या फक्त शिंदे गटाने केलेल्या तक्रारीनंतर ठाकरे गटातील नेत्यांच्या विरोधात, म्हणजे ते कोण आहेत? रस्त्यावर उतरणारा विभाग प्रमुख महेश सावंत किंवा त्याच्या बरोबरचे जे काही सहकारी आहेत यांच्या विरोधात तक्रारी झाल्या. शिंदे गटातील लोकांवर तक्रारी झाल्या नाहीत म्हणून ठाकरे गटातील काही मंडळींनी पोलीस स्टेशन जवळ, शिवाजी पार्क पोलीस स्टेशन जवळ काल परवा आंदोलन केलं, धरणं धरलं, पोलिसांना तक्रारी दाखल करायला भाग पाडलं, पण ते अजूनही काही प्रत्यक्षात उतरलेलं नाही. मग जर खालचा शिवसैनिक पिसणार असेल, वरचे ज्येष्ठ सनदी वकील किंवा माफ करा ज्येष्ठ वकील हे पैसे घेणार असतील करोडो रुपये, तर त्याचा फायदा ना उद्धव ठाकरेंना होणार आहे ना एकनाथ शिंदेंना होणार आहे. वेळ वाया जाणार आहे, यंत्रणा वाया जाणार आहे, कामकाजाचे दिवस वाया जाणार आहेत, पैसे वाया जाणार आहेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे, आणि पदरी ठाकरेंच्या आणि शिंदेंच्याही भोपळा पडणार आहे. याचं कारण असे शिंदेच्या इतक्यासाठी म्हणू शकत नाही कारण ते आता राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण ठाकरेंच्या पदरी तर भोपळाच पडणार आहे. आता हा भोपळा आपण स्वीकारायचा की दोन पावलं मागे येऊन राजकारणामध्ये जसा तह करायचा असतो तसा तह करून पुढच्या टप्प्यावर एकनाथ शिंदेंना ठाकरे कोंडीत पकडणार का इतकाच प्रश्न आहे. कारण 29 जूनला 2022 मध्ये ठाकरेंनी चूक केली होती, आता 22 नोव्हेंबर 2023 ला सुनील प्रभूंनी चूक केलेली आहे.
हे दोघही नेते आपापल्या आपल्या पक्षामध्ये एक डिसेंट व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. उद्धव ठाकरेंबद्दल तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. मी सुनील प्रभूंबद्दल कालच्या व्हिडिओबद्दलही आपल्या कालच्या व्हिडिओमध्येही आपल्याला सांगितलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आत्ता या दोन्ही गटांसमोर एकच गोष्ट दिसते जी शिवसेनेला एरवी मान्य असते, शिवसेना त्यावर काम करत असते, ती गोष्ट म्हणजे मांडवली. शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये मांडवली झाली नाही तर वकिलांच्या घरांवर सोन्याचे पत्रे चढतील इतकं आपण समजू शकतो. आपल्याला काय वाटतं, हे दोन गट म्हणजे याच्यापेक्षा तुंबळ युद्ध हे राणेंबरोबर झालं होतं शिवसेनेचं, त्याआधी भुजबळांबरोबर झालं होतं, पण काळाच्या ओघात ही सगळी मंडळी एक आली, एक झाली. याचं कारण सांगतो, भुजबळ हे ठाकरेंच्या मांडीला मांडी लावून मातोश्रीमध्ये जाऊन जेवायला लागले, त्याआधी ते बाळासाहेबांना टी बाळू म्हणून मोकळे झाले होते. नारायण राणे यांनी तर ठाकरे कुटुंबाची अक्षरशः पित्र उतरवली, तर नारायण राणेंवर व्यक्तिगत वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केल्यानंतर राणेंच्या मेडिकल कॉलेजच्या फाईलवर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून सही केली होती. आता या सगळ्या गोष्टी राजकारणात घडत असतात. व्यक्तिगत आयुष्य आणि राजकारण हे दूर ठेवायचं असतं. आता तो पुन्हा टप्पा आलाय का, आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये मांडवली होईल का, त्या मांडवलीची गरज आहे का, आपलं काय मत आहे, आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.